नमस्ते. मी इथे लसूण सोलायला घेतली आहे. जरा लसूण सोलते आणि नाश्ता बनवते. नाश्ता काय बनवते तर थोडे घावणे बनवते आणि घावणे आता तुम्ही म्हणाल घावणे बनवते मग लसूण कशाला. मग पप्पू आहे ना चहा बरोबर घावणे खात नाही, मग त्याला थोडी चटणी बनवते लसूणची. आणि तुम्ही आता बाहेर बघाल ना कंटिन्यूअस पाऊस चालू आहे. रात्रीपासून पाऊस जो चालू आहे ना तो चालूच आहे बघा. तुम्हाला दिसेल का? बघा इकडनं दिसेल बघा. आणि कसं हिरवगार झालं बघा सर्व वातावरण आणि पूर्ण ढगं बघा कसे खाली आले आणि एकदम वातावरण थंड वाटतं ना मम्मी. एकदम थंड. रात्री थंडी वाजत होती. रात्री तर आम्हाला थंडीच वाजत होती. मग फॅन बिन बंद करून बसलो होतो आणि सध्या तरी जिकडे उभा आहे ना ते मला जरा मेस वाटते. आता मी जरा बाल्कनी क्लीन करून घेतो. इथे बघा मी किचनमध्ये आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही विचाराल की काजल कुठे गेली आहे. काजल गेली आहे आपल्या माहेरी. आणि तुम्हाला सांगायचं आहे की मम्मीला ना डॉक्टरांनी ना म्हणजे काही कटिंगसाठी अलाउड नाही केलं आहे. तर आता आपल्याला जे नाश्ता पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला कांदा पाहिजे. तर मी इकडे मम्मीला एक कांदा कापून देतो. कांदा कापून झाला आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना की पाऊस खूप आहे. आता समोर दाखवतो. पहिलं तुम्हाला कसं सर्व हिरवगार दिसायचं आणि सर्व क्लिअर दिसायचं ना. आता दाखवल्यावर बघा तुम्हाला काय दिसतं. हां हे बघ, हे सर्व समोरचे बिल्डिंग आणि सर्व लपले गेले. आता हिरवं आहे ना ते पण थोड्या वेळाने लपून चालतं. हेवीवाला पाऊस खाली बघू शकता तुम्ही. हे आपल्याला कसं आपल्या बाल्कनीमधून दाखवता येत नाही कारण जाळी लावलेली आहे. हे आम्ही आता आपल्या बेडरूममध्ये आहे, तिकडून मी तुम्हाला दाखवतोय. आणि बेडरूमला सुद्धा इकडे आम्हाला जाळी लावायची आहे. त्याची ऑर्डर दिलेली आहे आणि ते लवकरच आता आम्ही लावणार आहे. म्हणजे आपल्याला दिलला कुठेही टेन्शन नाही है ना. आणि जेव्हा पण दिल असेल ना तेव्हा मी हे बंदच करतो. फक्त ती आपली बाल्कनीचं उघडच. चल आता बेडवर अशी जास्त चढत नाही. बेडवर बसायची ना. आता ती बेडच्या खाली झोपलेली आहे. खाली झोपते. आपलं बघून झालं की आम्ही असं बंद करून टाकतो. म्हणजे कसं दिलला कुठून बाहेर जायला होणार नाही. कारण हेच एक आहे ज्याला जाळी लावायची आहे. आणि आपल्या जे मधला बेडरूम आहे ह्यालासुद्धा आता आम्ही साफ करायला घेणार आहे. आता आम्ही सेटल झालो आहे, साफ करणार आहे. आणि इकडे सुद्धा बेड टाकणार आहे चांगला. म्हणजे हे सुद्धा बेडरूम आपल्याला वापरायला होईल. ते पण बघा, ती पण विंडो बंद आहे. फक्त आपण ही विंडो ओपन ठेवलेली आहे. आणि आता बघूया आता आपली मम्मी काय करते. तर तू आता कोणती रेसिपी बनवतेस? तू कांदा कापायला ते नाही घेतला ना, चॉपर. चॉपर नाही घेतला, विसरला. हां विसरलो. पटापट किचनवरच टाकला. आता काय करते मी कांदा लसूण टाकते त्याच्यामध्ये. आणि जरा एक चम्मच तेल टाकून आहे ना हे जरा मी फ्राय करून घेते आहे. ओके. हां तोपर्यंत तू ते साफ करून घे. चालेल. आणि तुम्हाला मला एक सांगायचं आहे, जेव्हा पण ह्याच्या अगोदर जे रेंटचे आम्ही घर बघत होतो ना तर आम्ही बघत होतो की त्याच्यात बाल्कनी आहे की नाही. जर बाल्कनी नाही तर ते आम्ही रिजेक्ट करत होतो. का तर बाल्कनी असलेलं खूप चांगलं वाटतं. जर आपल्याकडे बाल्कनी पाहिजे तर आपल्याला ती साफ पण करावी लागेल. हे बघा हे सर्व असे तुम्हाला पावसाचा आणि ढगाचा आवाज तर येतच असेल. हे बघा इकडे एवढे सर्व मॉप्स आहेत ते साईडला ठेवतो. आणि हे आपले लाकडी आणि दांडी आपण का ठेवली होती तर आपल्याला माहिती आहे लास्ट टाइम फ्लॅग दिले होते लावायला. तर परत कधी काय दिले तर आपल्याला यूज होते. आणि तुम्ही विचाराल की हे लाद्या कसल्या. तर हे लाद्या कसल्यात माहिती काय, आपल्या जो गोदरेचा कबोर्ड होता त्याच्या खाली आपण ठेवायला घेतो. असे तुमच्या घरी पण असतीलच काय ना काय आपण ठेवतो ना. म्हणजे कसं साफ करता येतं, झाडू मारता येतं. ते असे लाद्या आम्ही ठेवलेले. हे तेल टाकायचं भांडं चांगलं आहे ना. थोडंच ना तेल टाकते आणि कांदा आणि लसूण थोडी फ्राय करून घेते चटणीसाठी. आणि इथे बघा कांदा आणि लसूण ना फ्राय होते. तोपर्यंत तुम्हाला अजून एक अपडेट द्यायची आहे. हा जो दरवाजा आहे या दरवाजाच्या पाठीवर आवाज आला काय? तुम्हाला आवाज आला काय? आता बघा ह्या दरवाजाच्या पाठी पण अजून एक दरवाजा आहे जो उघडतो सुद्धा. आणि त्याच्या पाठी काय आहे तुम्ही बघा. त्याच्या पाठी आहे आपली मांडणी. लाईट लावतो बघा. ही सुद्धा आपल्याला बघा आता हे सर्व घेतलेलं आहे. सर्व सामान हे सुद्धा आपल्याला सर्व लावायचे आहेत पण नंतर. आणि इथे सुद्धा जाळी आहे. हे सर्व ओनरने जाळी लावून दिली आम्हाला. म्हणजे कसं आणि हे सुद्धा वरती लावायचं म्हणजे पायाला लागलं नाही पाहिजे.
आणि तुम्ही विचारता ना की भाई कुठे आहेत, तर कालपर्यंत भाई ताईच्या घरी होते, होय. बरोबर ना मी? हा. तर आता भाई आपल्या विक्रोलीच्या घरी गेलेले आहेत आणि विक्रोलीच्या घरी पण थोडंसं सामान आहे. आता तर मी थोड्या दिवसांनी परत विक्रोलीच्या घरी जाणार, टेम्पो करणार, टेम्पोमध्ये सामान आणि सर्व भाई आणि मी एकत्र इकडे येणार आहे आता. छोटी शेगडी आहे, सिलेंडर आहे. म्हणजे 4-5 दिवस आपण राहिलो ना, ते थोडं सामान राहिलं, गाद्या आहेत तिकडे, हा. थोडेसे काहीतरी कपडे आहेत तिकडे, ते सर्व घेऊन टेम्पो घेऊन आम्ही इकडे येणार आहे. म्हणजे भाई पण तुम्हाला दिसतील आता. हा. अशी लिक्विड पेस्ट केली. वा वा वा, मस्त वाटलं ना. आता झाकण ठेवते. अजून आपल्याला मी कोण कोण बोलत होते आपलीच माणसं हा. की ही शेगडी इथे असावी, पण त्या शेगडीचा जो होल होता ना तो तिथेच होता. तो सिलेंडरच्या पाईपाचा होल ना. हा, सिलेंडरच्या पाईपाचा होल तो तिकडेच हा, आहे. तिकडेच आहे, म्हणून तिकडे शेगडी तिकडे ठेवली. समजा इकडे असती तर इकडे ठेवली असती, पण ती पण आणि इकडे फ्रीज पण आहे ना. आणि छोटी जागा आहे ना इधर अशी. हा, हे एकदम किती छोटा विथ आहे? kitchen आहे. 1 2 3 4, हे 4 विथ आणि आपले हे किती आहे? 1 2 3 तीन. बसली असती, पण पण, जरा बाकीचं सामान नाही बसणार. हा म्हणजे त्या लोकांनी बरोबर केलंय, पण ते कसं म्हणजे हे फुल पाहिजे होतं मग, हम्म. आणि फ्रीज इकडे पाहिजे होतं. जाऊ दे, तसं आहे तसं. जाऊ दे, आहे तसंच पण आहे. एक सर्वात चांगली गोष्ट जी आम्हाला आवडली की पाणीचं प्रेशर बघा, हे स्लो मीडियम फास्ट बोललं की पूर्ण अंगावर येतं, अंगावर येतो है ना? हा. चल आता हे अशी सर्व करून घेते. आता सर्व घावणे करून घेते, चटणी बनवते आणि तुला खायला देते. तुझं झालं काय साप तिकडचं? करतोय. तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की आम्ही इकडे राहायला आल्यापासून हा सर्वात जास्त पाऊस आम्ही नोटीस केला आहे. आणि तुम्हाला जर विचारायचं असेल, कधी कधी काय असतं, आता मी जर समोर बघतोय ते आमचे ईस्ट डायरेक्शन आहे आणि पाठी आहे वेस्ट डायरेक्शन, म्हणजे आमची बाल्कनी किंवा आपलं हे काय म्हणू शकतं ते आपल्या ईस्टमध्ये आहे. आणि आता जेवढा पाऊस पडला आहे तर तुम्हाला दाखवतो की पाणी किती आतमध्ये आलं आहे किंवा पाणी किंवा आतमध्ये नाही आलं आहे. पाणी तुम्हाला दाखवतो बघा. आता इथे सर्व आता झाडू तर मारलं आहे, पण परत ते होतंच. हे बघा, इकडे थोडंसं वॉटरी टाईप वाटतं बघा, थोडंसं, एकदम थोडंसं, आणि इथेपर्यंत पाणी आलं आहे बघा. बाकी एवढं जास्त आतमध्ये नाही आलं, म्हणजे जर काय ठेवलं तर एवढं काय भिजणार नाही. आणि हे तर सर्व सुक्कं आहे, तर पाऊस जास्त आतमध्ये येत नाही. आणि ते पण आला कशामुळे, तर इकडनं जे ड्रॉप्स पडतात आहेत ना बघा, हे जे ड्रॉप्स पडतात आहेत ना त्याच्यामुळे. आपण जर डीप क्लिनिंग केली तर मला तर बघा, मला सवय आहे ॲक्च्युली. मम्मी पप्पा, माझे पप्पा पण खूप क्लिनिंग करायचे. तर जर मी क्लिनिंग करतो आहे आणि आवाज खूप येतो आहे, जर आपण खिडकी जर चालू ठेवली ना तर आवाज येतो इकडे, खिडकी बंद केली की आवाज जरा आतमध्ये कमी येतो. डीप क्लिनिंग करतो आहे बाल्कनीची, तर ह्याची क्लिनिंग आपण केलीच पाहिजे बघा. आता ह्याच्या फटीमध्ये ना खूप घाण असते बघा, ते आपण असं करून आपण साफ करायची सर्व. आता किती घाण निघेल बघा इकडनं, ही बघा. अशी सर्व आपल्याला घाण काढून घ्यायची आता फटाफट. आता मला तुम्हीच सांगा, आता आपण हे क्लिनिंग करतोय ना बघा, एवढी घाण आतापर्यंत इकडेपर्यंत निघाली, परत ते आपल्याला स्लाइड करून इकडे करून तिकडची काढायची आहे. पण इकडे हे जर काढायचं कसं, हे जर तुम्ही मला सांगा. जर तुमच्याकडे काही आयडिया असेल तर एका व्हिडिओमध्ये ना असे रील्स बनवतात ना, तेव्हा बघितलं तर स्पंजला असं कापलं होतं आणि स्पंज असं फिरवलं होतं, मग त्याला लागून तोही करू शकतो. किंवा दुसरा काय तुमच्याकडे असेल तर आपल्याकडे ते काय ती मशीन पण नाही सेक्शन करायची, नाही तर ते पटकन निघालं असतं. नाहीतर काय मग आपलं घरगुती उपाय असं सर्व हे करायचं आणि मग असं जेवढं जमतं तेवढं काढायचं आपलं. आपल्याला वाटतं मम्मी, पण आपण आल्यापासूनचा बघ एवढा का दाखवायला नको, पण आता हे 2-3 महिन्याने गेला की एवढा सरकत नाही. पण हो, हे एवढा सर्व कचरा असतो ना म्हणून सरकत नाही. आता आमचं डस्टबिन टाकतो. वा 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 वा, मस्त. आणि तिकडे आपलं
टोमॅटो तू टोमॅटो कापायला विसरला ना. अरे मग कांदा लसूण आणि टोमॅटो मला फ्राय करून घ्यायचं होतं. मग तू पण बघितलंच नाही टोमॅटो. नाही मी पण दिला नव्हता ना तुला. आता कसं माहितीये जरा सामान इकडे तिकडे झालंय ना म्हणून. तुम्हाला मला एक दाखवायचं, जर विंडो ओपन ठेवली आवाज तर विंडो ओपन ठेवली तर इकडे किती आवाज येतो आणि इथे किती आवाज येतो बघा. आता हे बंद आहे म्हणून जर आपण ओपन केली ना याला, जर विंडो बंद केली की आपल्याला जरा आवाज कमी येतो. तर सर्व तुम्हाला अपडेटसुद्धा दिलेले आहे. दिल खाली जाऊन आपली झोपलेली आहे बेडरूममध्ये. आता बघा हे सर्व क्लीन झालं तर बाहेरचं राहिलं. एक चांगली गोष्ट काय माहिती आहे काय, जर आपण पाणी टाकलं की ह्याच्यात जाईल. तर हा गेला सर्फचा पाणी सर्वत्र इथे पुढे सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे कसं तर सर्व क्लीन होईल तिकडून मग पुसता येईल सर्व. हे गेला सर्फचा पाणी सर्वत्र. आता आपलं घर जेवढं आपण आवडीने साफ करू ना तेवढं दुसरं कोण नाही करू शकत. 2 त्यावर 2 करते झाले एवढे. लेट होतो ना, उशीर होतो ना. हा एक करायला. म्हणून पाऊस पण कंटिन्यू चालू आहे मम्मी सकाळपासून. वा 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 वा. तर तुम्ही सर्वांनी पण आमच्यासोबत खायला या आता, है ना मम्मी. मिक्सर आणि तुम्हाला सांगायचं आमचा मिक्सर तिकडे सुद्धा लावतो आपण समोर गॅसवरती. आणि इथे सुद्धा आहे बघ इकडे पण. तुला माहित नव्हतं ना इकडचं. काय काय लावायचं मिक्सरला, तर काय कांदा लसूण टोमॅटो आहे ना. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकली आणि काय काय टाकायचं टाकतो. काय टाकायचं, मिरची पावडर टाक. मिरची पावडर आणि थोडी हळद टाक अजून. आता चमचा टाक, तिखट लागायला पाहिजे ना थोडा. हो आणि थोडी हळद टाक. हळद बस. त्याला गाडीचा आवाज येतोय ना. तर तुम्हाला आता समजलं गाडीचा आवाज किती येतो जर आपण ओपन ठेवला तर, है ना. आता इथे आपण सर्व टाकलेलं आहे. आपल्याला फक्त आता मीठ टाकायचं आहे ना. मिठासाठी हा चमचा घेऊ. बघ एवढा मीठ बघ. चवीप्रमाणे टाक थोडासा. टाका थोडा ना. आपली चटणी झालेली आहे. तिथे बघा चटणी कशी. आणि तुम्हाला टेस्टिंग करून दाखवू का. हातावर का पडली माहितीये का तुला. मीठ बरोबर आहे की नाही टेस्ट कर. मसाले हात धुवून घेतो आता. पहिले पण हात धुतले होते जर काम केल्यानंतर आता परत हात धुतो. अशा हात धुतो पटकन. तर सर्व शॉर्ट घेता येत नाही बघा. किचन आणि तुम्ही म्हणाल ना किचनचं, तर अजून खालचे शेल्फ म्हणजे खाली कडप्पे किंवा प्लाय ना हे आम्हाला ओनरच लावून देणार आहे. ते आले होते ना, ते स्वतःहून आले होते बघायला. ते बोलले ते काम करायचं आहे, आम्हाला स्वतःलाच करायचं होतं. तर ते करून देणार आहेत. आणि ते कुठे लावणार आहे ते तुम्हाला दाखवतो बघा मी. इथे तुम्हाला दिसतंय हे लाकडी लावलेली आहे बघा. इकडे आणि ही इकडे लाकडी लावलेली आहे. त्याच्यावरती ठेवणार आहे ते, म्हणजे अजून शेल्फ होईल. इकडे होईल हे बघा, इकडे पण लाकडी आहे. ही बघा इकडे पण लाकडी आहे, तर इथे होईल. इथे तर सिलेंडरची जागा म्हणून नाही होणार, इथे सुद्धा होणार बघा. ही दिसते लाकडी आणि इथे लाकडी, म्हणजे हे सर्व शेल्फ बसवून देणार आहेत मम्मी. मग आपलं सामान कसं व्यवस्थित बसेल. आता सामान कसं आम्ही असंच ठेवलेलं आहे खाली टाकून.
घावणे तयार. गॅस बंद. फायनल ना? हा एकदम शेवटचा. ओके. आणि हे कसले घावणे आहेत मम्मी? तांदळाच्या पिठाचे. तांदळाच्या पिठाचे. बाकी तांदळाच्या पिठात काहीच नाही टाकायचं? मीठ फक्त. मीठ आणि पाणी. अरे वा. तर इकडे आपली प्लेट रेडी आहे. हा. तर तुम्ही सर्वांनी या आमच्या सोबत इकडे आता नाश्ता करायला. आणि आमचा भरपूर आहे घावणे बघा. इथे 2 ताटामध्ये आहे ठेवलेले. कुठे आहे दाखव. हे काय इथे आहे, इथे आहे. ओके. भरपूर आहेत म्हणजे आहे ना? भरपूर आहे. चला सर्वांनी खायला या. किती वाजले? आपला नाश्ता पण तयार झालाय. तुम्ही इकडे तुझं काम बघू झालं ना सगळं? तुम्ही इकडे बघू शकता आपला नाश्ता एकदम रेडी आहे. तर ह्याला काय म्हणायचं? तांदळाच्या पिठाचे घावणे. आणि त्यासोबत ही चटणी कसली बनवलीस तू? कांदा, लसूण, टोमॅटोची. मला ही चटणी खूप आवडते. तुम्ही बघितलं असेल कधी पण तुम्ही साऊथ इंडियन म्हणजे ज्या ब्रेकफास्ट सेंटरवर जाल ना, तर ही चटणी ना एकदम मोजकीच दिली जाते. ती आपली खोबऱ्याची चटणी आणि सांबार हे खूप दिलं जातं, पण ही एकच चमचा दिली जाते आणि ते लिमिटेड असते. कारण त्याची टेस्ट खूप भारी असते. हां. तर आता मी तुम्हाला ना टेस्ट करून दाखवतो. हेल्दी खायचं असेल ना तर फोडणी नाही द्यायची. आणि तुम्हाला एक मी सांगतो की मी जो काम करतो ना, तर मी त्याला कामच समजत नाही. मेन म्हणजे तरी त्याला मी असं समजतो की ते करून माझ्या बॉडीची हालचाल होते. मी बॉडीला म्हणजे वागतो, असं सर्व हात हँड मुवमेंट होतात. तर त्यांनी काय होतं माहिती आहे का, मला असं वाटतं की माझे कॅलरीज बर्न होतात. ऑब्व्हियसली बर्न होतातच आणि मी तेवढा फिट होतो. आता थोड्याशा गडबडीमध्ये पहिला मग मी कसं जास्त काम नव्हतं म्हणून मी जाड झालो होतो, पण असं काम करूनच मी जास्त फिट असतो. काम पण करतो. नंतर मी थोड्या वेळाने आता इथे जिम पण जॉईन करणार आहे ना. तर हे मी स्वतःसाठी करतो. असं एवढं आपलं काम पण होतं आणि आपली बॉडी फिटनेस पण राहते. शरीरासाठी हालचाल केलीच पाहिजे. आता तसं मला पण आता इथे करायला लागणार आहे. कारण काय माहिती आता रूम पण मोठा आहे आणि असं फेऱ्या मारत मारत सगळं काम केलं की मला एक्सरसाइज करायची पण गरज नाही लागणार. मस्त. एकदम छान झालंय. आणि तुम्ही पण आज काय नाश्ता केला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा नाश्ता आवडला का ते पण सांगा. तू पण खाऊन घे. मम्मीने तर मस्त डिझायनर प्लेट घेतलेली आहे. नाही, मी पहिली तुला घेतली होती पण म्हटलं नको, त्याच्यात चटणी नाही बसणार. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.